नमस्कार, मी विद्याश्री. कुक विथ विद्याश्री चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिवाळीमध्ये गोडधोड असं खाऊन झालं असेल तुमचं, तर आज आपण चटपटीत असे मुळ्याचे पराठे करणार आहोत. आणि थंडीच्या दिवसात मुळा खाणं खूपच आरोग्यदायी आहे. तर चला आपण चटपटीत असे मुळ्याचे पराठे कसे बनवायचे ते पाहूया. 4 कप गव्हाचं पीठ घेतलंय, चाळून घेतलंय. तुम्हीही चाळून घ्या. अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं आणि 1 चमचा तेल टाका. हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्या. चांगले मिक्स झाले की थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्या. पीठ थोडंसं घट्टच मळून घ्यायचं, कारण हे पीठ पराठ्यासाठी आपण करतोय. सैलसर मळलं तर सारण सगळं बाहेर निघतं. आता 10 मिनिटं पिठाला मुरू देऊया. मुळा स्वच्छ धुवून घेतलाय. मुळा आता कापून घेऊया. मुळ्याची पानं वेगळी करून घेऊया, कारण तीही पराठ्याच्या सारणासाठी उपयोगात येणार आहेत. मुळ्याच्या वरची साल काढून घेऊया, म्हणजे मुळा स्वच्छ होईल. परत एकदा मुळा धुवून घेऊया. आता मुळ्याची पानं बारीक चिरून घ्यायची आहेत. नंतर बारीक किसणीने मुळा किसून घ्यायचा. किसलेला मुळा आणि बारीक चिरलेले पानं, त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यावर त्याला 5-10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. तर एक फडकं घ्यायचं, त्याच्यामध्ये ते मिश्रण टाकायचं आणि संपूर्ण पाणी त्याचं गाळून काढायचं. हे पाणी फेकून नाही द्यायचंय. ह्या पाण्याने तुम्ही पीठ मळू शकता किंवा आरोग्यदायी पेय म्हणून पिऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये कॅल्शियम आणि पोटॅशियम आहे. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये घेऊया आणि त्यात एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे मिक्स करून घेऊया. आपलं पराठ्यासाठी सारण तयार झालंय. पिठाला 10 मिनिटं झाली आहेत. परत एकदा मळून घेऊया. चांगलं पीठ मळून झालं की त्याचे गोळे करून घेऊया. आता ह्या गोळ्यांची पारी करायची आणि आपण जे बनवलेलं सारण आहे ते त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि अशा प्रकारे बंद करून घ्यायचं. वर उरलेलं पीठ काढून टाकायचं. अशा प्रकारे सर्व गोळे बनवून घ्यायचे. आता ह्यातला एक गोळा घेऊया आणि थोडंसं सुकं पीठ लावून त्याला थापून घेऊया, म्हणजे आतलं जे सारण असेल ते सगळीकडे पसरेल. पराठे हलक्या हाताने लाटायचे, म्हणजे सारण बाहेर येत नाही. एक पराठा लाटून झालाय, तोपर्यंत गॅसवर पॅन ठेवूया आणि बाकीचे पराठेही लाटून घेऊया. पॅन तापला आहे. आता त्याच्यावर पराठा भाजून घेऊया. मीडियम गॅसवर पराठा चांगला खरपूस भाजून घ्यायचा, कारण पराठे लगेच भाजले जातात. बघा कसा छान भाजला गेलाय. दोन्ही साईडने भाजलाय. आता पराठ्यावर तुपाची धार सोडून घेऊया. तूप लावल्यानंतर पराठा
मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचा. वा वा वा, काय पराठा छान फुगलाय बघा. मस्त असा मुळीचा पराठा तयार झालाय. अशा प्रकारे बाकीचेही पराठे बनवून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ विद्याश्री चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे काय अभिप्राय असतील ते कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.